विद्यार्थी मित्रांनो, आपण राजू बर्वे यांच्या मनात आलं म्हणून या पाठा या पुस्तकातील दुपार हा पाठ पाहत आहोत. या प्रस्तुत पाठामध्ये पहिल्या भागात आपण पाहिलं की कष्टकऱ्याची शेतकऱ्याची दुपार कशा पद्धतीची असते, त्यानंतर जंगलातील पशुपक्षी प्राण्यांची दुपार कशी असते, आणि या भागात आपण पाहणार आहोत की खेड्यातील दुपार ही कशा पद्धतीची असते. खेड्यात दुपारच्या वेळेस संपूर्ण गाव हे सुस्त झालेलं असतं, कष्टकरी लोक हे शेतावरती गेलेले असतात, आणि शेतावरती न गेलेल्या स्त्रिया या घटकाभर डोळे मिटूया अशा पद्धतीने विश्रांती करत असतात, आणि घराच्या बाहेर टांगलेला पिंजरा त्या पिंजऱ्यातील पोपट देखील पेंगत असतो आणि काही क्षणांची विश्रांती घेत असतो. तर एखाद्या महानगरातली किंवा शहरातली दुपार कशा पद्धतीची असते ते आपण पाहूया. एखादा काबाड कष्ट करून थकलेला दमलेला हातगडी चालक हा दुपारी उन्हाच्या सावलीत एका बाजूला गाडी लावून थोडी विश्रांती घेत असतो आणि दिवसभराची कमाईचा विचार करत असतो, आणि असा विचार करत असतो की जर एखादी नवीन वर्दी मिळाली तर जाऊया आणि दोन पैसे अजून गाठीला बांधूया. त्याच्या जवळचं असलेलं उपरणं कपाडाचं उपरणं तो सोडून थोडे घटकाभर विश्रांती घेत असतो. दुपारचा आळस बाजूला सारून तो सुद्धा आलेली एखादी वर्दी घेतो, आणि लांबची वर्दी असली तरी घाम पुसत तो त्या ठिकाणी जायला तयार होतो. आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत की एखाद्या महानगरातल्या सायकलवाल्याला सायकल रिक्षावाल्याला किंवा सायकल रिक्षावाल्याला कानपूरच्या लखनौच्या किंवा दिल्लीच्या सायकल रिक्षावाल्याला लांबची एखादी ट्रीप मिळालेली असते, आणि तो रात्रीची पोटाची खळगी भरण्याकरता भर दुपारी एका असेना सायकल मारत निघालेला असतो. सात दुपार सलाम करत असते अशा सायकल रिक्षावाल्यांना, जे फक्त श्रम आणि श्रमाला महत्त्व देत असतात, तडपणाऱ्या सूर्याचा तेज घेऊन तेज अंगावर घेऊन त्या चटके सहन करून ते श्रम करत असतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत एखाद्या कारखान्यातली दुपार. त्या कारखान्यामध्ये पहिल्या पाडीचे जे कामगार असतात त्यांची पाडी संपलेली असते आणि ते लगबगीने डबा खाऊन लोकल पकडण्यासाठी निघत असतात, तर दुसऱ्या पाडीचे जे कामगार असतात ते त्या ठिकाणी कामावर रुजू होण्यासाठी आलेले असतात. प्रचंड अव्याहतपणे न थांबणारे दडदडणारे जे मशीन आहे वाढवे मशीन असतात ते सातत्याने चालू राहिले पाहिजे. त्यांची कार्यकुशलता पाहत असते दुपार, आणि त्यांना आशीर्वादही देत असते, त्यांना सलाम करत असते त्यांच्या कार्याबद्दल दुपार.